बिजनेस बढ़ता है मेहनत से, लेकिन प्रॉफिट बढ़ते हैं सही फैसलों से। और अपने बिजनेस को महिंद्रा की नई BS4 अर्थमास्टर कंस्ट्रक्शन मशीन से आगे बढ़ाने का फैसला कैसे सपनों को दे रहा है रफ्तार, आइए जानते हैं हमारे कस्टमर से। माझं नाव प्रकाश दिनकर उआदव, बेनिकरी गावचा रहिवासी आहे मी, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर। माझं काम सध्या 4-5 वर्ष झालं शेतीमध्ये आहे मी। त्यानंतर मला एक मशीन घ्यायचं होतं। त्यानंतर मी कोल्हापूर ट्रेंडी व्हीलमध्ये जाऊन महिंद्रा शोरूमला जाऊन जरा महिंद्रा मशीन चौकशी केली। त्याच्यामध्ये BS4 म्हणून नवीन मॉडेलचं मशीन आलं आहे। त्यासाठी मी जरा बाहेर सर्वे केला, त्या मशीनचा रिपोर्ट कसा आहे काय कसा आहे, तर लोकांच्याकडून भरपूर ऐकायला मिळालं आणि त्याबद्दल मी BS4 नवीन निघालेलं मॉडेल हे मशीन मी सिलेक्ट केलं। माझं नाव परशुराम नडगुंदे, माझं गाव एकसंबा। मी प्रकाश जाधव या मालकांच्याकडे काम करतोय गेले 4 वर्ष झालं। आता हे महिंद्रा मशीन घेऊन 2 महिने झालं। आमचं आधी 3DX होतं, ते 3DX डिझेल पण जादा करायचं आणि काम पण कमी एकदम स्लो करायचं आणि मेंटेनन्स पण भरपूर होतं त्या मशीनला। आणि आता हे मशीन घेतल्यापासून आता चांगलं चालतंय। 2 महिने झाले महिंद्रा अर्थमास्टर BS4 मध्ये नवीन आलेलं मशीन मी आता घेतलेलं आहे। घेऊन 2 महिने झाले। मशीन अतिशय चांगल्या पद्धतीने चालते। लोकांच्याकडून बऱ्याच ऐकायला मिळतं की आपल्या भागामध्ये असं महिंद्राचं मशीन नाही, JCBचं वगैरे जास्त प्रमाण आहे आपल्यामध्ये, पण नवीन काहीतरी घेतल्याशिवाय पण लोकांना समजत नाही। म्हणून मी जरा मशीन घेतलं, पण 2 महिन्यामध्ये अगदी 0 मेंटेनन्स आलं। 1ही रुपयाचा खर्च आम्ही केलेला नाही आतापर्यंत तरी। आमचं आधीचं मशीन होतं ते ॲव्हरेज लई पडत होतं, त्याचं 4, 4.5, 5, 5.5 खायत होतं। आता हे 4, 4, 4.25, 4.5 पडतं आहे। आणि पाठीमागचं बकेट पण काम चांगलं करतं आहे आणि स्विंग फास्ट असल्यामुळं एकदम फास्ट काम होते। आधीच आमचं एकदम स्विंग स्लो असल्यामुळं कमी काम व्हायचं आणि लोक म्हणजे कामाला जास्त आमचं मशीन सांगत नव्हती। आता मशीन हे महिंद्रा घेतल्यामुळे स्विंग फास्ट असल्यामुळं आता कामं आम्हाला भरपूर आहेत। मशीनचं इतकं साऊंड जबरदस्त आहे की दारात मशीन चालू असलं तरी घरात आवाज जाणार नाही, इतक्या पद्धतीने एकदम स्मूथ साऊंड आहे। माझं जुनं एक मशीन आहे, पण त्याचा साऊंड असा इतका येतो की ऑपरेटरसुद्धा अगदी त्रस्त होतोय दिवसभर काम केल्यानंतर। पण या मशीनमध्ये बसल्यानंतर असं वाटत नाही की मशीन चालू आहे, असं इतकं छान आवाज आहे त्याचा। केबिनचा पण मोठा आहे, चांगला आहे आणि फॅन आहे आणि बॉटल ठेवायचं आहे, चार्जर आहे आणि सीट पण कम्फर्टेबल आहे। पुढचं काच मोठा असल्यामुळे पुढचं सगळं म्हणजे सगळीकडलं दिसतोय, त्यामुळं चांगला आहे। केबिन पण एकदम छान काढलेलं आहे। 2 महिने झालं मशीन घेऊन आम्ही आत्तापर्यंत मेंटेनन्सचा असा कधी प्रसंग आला नाही। पण जरी काय झालं असे मेकॅनिकली प्रॉब्लेम जरी काय आला तरी त्याने उपलब्ध करून सहजपणे देणार आणि फोन केल्यानंतर त्याने येऊन अगदी व्यवस्थित ते करून जाणार याची मला खात्री आहे। माझं मित्र वगैरे कोण तर असले की मी त्यासनी मशीन घ्यायचं असलं, त्यांचं मना जर असलं तर त्यासनी मी घ्या म्हणून सांगितले। मशीन चांगला आहे, ॲव्हरेज पण चांगला आहे म्हणून सांगितले। मला गर्व आहे की मी एक भारतीय आहे आणि मी भारतीय बनावटीचं मशीन घेऊन मी आपल्या देशाला आत्मनिर्भर करण्यासाठी योगदान देतो।